जय शिवराय भावनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर व्हीपी क्रिएशन। तर आजचा डेमो व्हिडिओ तुम्ही बघितला असाल तर अशा प्रकारचा व्हिडिओ कसा बनवायचा इलाइट मोशन ॲपमध्ये ते आज आपण शिकणार आहोत। मीन्स फोटो जो तुम्ही बघितला तसा फास्ट टू स्लो मो कसा करायचा ते आज आपण शिकणार आहोत। त्याचा ट्युटोरियल आहे पूर्ण। तर ते पूर्ण मराठीमधून पाहण्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहायला लागेल भावनो। पूर्ण व्हिडिओ एकदम परफेक्ट एकदम कडक झालेला आहे भावनो आणि तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे मी। जर अशा प्रकारचा व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल अजून तर तुमच्या भावाच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राइब करा आत्ताच्या आत्ता, कारण की ते करायला पैसे नाही लागत, ते एकदम फ्री आहे। म्हणून आत्ताच सबस्क्राइब करा भावनो आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा भावनो। तर आजच्या व्हिडिओसाठी चला आपण सुरुवात करूया। तर भावनो तुम्ही बघू शकता आपल्या स्क्रीनवर आपण अलाइट मोशन ॲप ओपन करून घेतलं आहे भावनो। तर अशा प्रकारे ओपन झाल्यानंतर भावनो खालती तुम्हाला प्लसचा आयकॉन दिसत असेल भावनो, त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला बेसिक आहे मीन्स फुल स्क्रीन आहे मीन्स हाच रेशो सिलेक्ट करायचा नाही तर तुम्हाला इथं पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक करून तुमच्या हिशोबाने तुम्हाला रिझोल्यूशन काय ठेवायचं आहे ते तुम्ही ठेवू शकता। तर मी फुल स्क्रीन करून घेतो इथून। तर अशा प्रकारे क्रिएटच्या पेजवर क्लिक करायचं आहे भावनो। अशा प्रकारे क्लिक केल्यानंतर भावनो अशा प्रकारचा इंटरफेस येईल। तर तुम्हाला वरती तुम्हाला प्रोजेक्टचं नाव द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता, मी देतो व्हीपी क्रिएशन भावनो। तर अशा प्रकारे देऊ शकतो। जोपर्यंत मी नाव टाकतो भावनो तोपर्यंत व्हिडिओला एक लाईक करून टाका भावनो। तर अशा प्रकारे नाव टाकला मी व्हीपी क्रिएशन भावनो। अशा प्रकारे प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचा आपला। तर आपण ट्युटोरियल चालू करतो भावनो। अशा प्रकारे तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचा भावनो, इमेज अँड व्हिडिओजमध्ये जायचं भावनो आणि जो तुमचा इमेज आहे भावनो जो तुम्हाला असं करायचं आहे फास्ट टू स्लो मो त्याच्यावर सिलेक्ट करून घ्यायचं भावनो। तर अशा प्रकारे सिलेक्ट झाल्यानंतर त्यावरती 3 डॉटवर क्लिक करून भावनो फिल स्क्रीन करून घ्यायचं भावनो। अशा प्रकारे फिल स्क्रीन केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफर जायचं भावनो, 3rd नंबर ऑप्शन जाऊ भावनो। अशा प्रकारे थोडा झूम करून घ्यायचं कारण की कधी थोडी बॉर्डर राहते। अशा प्रकारे झाल्यानंतर भावनो तुम्हाला काय करायचं आहे, ह्या इमेजला भावनो पूर्ण असं लांबवून घ्यायचं भावनो, मीन्स 7 सेकंदापर्यंत अशा प्रकारे लांबवून घ्यायचं। तुम्ही बघू शकता स्क्रीनवर मी कसं लांबवतो भावनो। अशा प्रकारे लांबवल्यानंतर आपल्याला इथं 6 सेकंदावर यायचं भावनो, मीन्स करेक्ट 6वर भावनो तुम्ही बघू शकता। त्या इमेजवर क्लिक करून बाकीचा पार्ट कट करून टाकायचा भावनो। अशा प्रकारे कट केल्यानंतर भावनो इमेजवर क्लिक करायचं भावनो, मूव्ह अँड ट्रान्सफर जायचं भावनो आणि इथं एक तुम्ही बघू शकता इथं प्लसचा आयकॉन जो त्याच्यावर क्लिक करायचा भावनो। अशा प्रकारे क्लिक केल्यानंतर भावनो जो आपला फर्स्ट जो स्टार्टिंग आहे भावनो ती तुम्हाला अशा प्रकारे इथून घ्यायची आहे भावनो। तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे स्क्रीनवर अशा प्रकारे इथून। तर अशा प्रकारे नंतर तुम्हाला थोडं पुढे जायचं भावनो, स्क्रीनवर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आणि 1 सेकंड पूर्ण झाल्या भावनो तुम्हाला अजूनही इथं अशा प्रकारे एक मार्क करायचं आहे आणि इथपर्यंत भावनो अशा प्रकारे आणायचं आहे। तुम्ही बघू शकता अशा प्रॉपरली आणायचं भावनो। अशा प्रकारे आणल्यानंतर भावनो तुम्हाला काय करायचं, अजून थोडं पूर्ण लास्टला जायचं भावनो 6 सेकंदापर्यंत, तिकडे एक मार्क करायचा भावनो आणि पूर्ण अशा प्रकारे लास्टपर्यंत करून टाकायचं भावनो। तुम्ही बघू शकता स्क्रीनवर कशा प्रकारे करायचं भावनो। तर अशा प्रकारे करून टाकायचं भावनो। अशा प्रकारे झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्या स्क्रीनवर कशा प्रकारे दिसतोय ते अशा प्रकारे फास्ट टू स्लो मो झालेला आहे भावनो। अजून मी तुम्हाला एक्झाम्पल देतो भावनो। अजून एक आपल्याला इमेज आहे तो करायचा भावनो। तर अशा प्रकारे त्या इमेजला घ्यायचा भावनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे घेतलेलं आहे भावनो। अशा प्रकारे घेतल्यानंतर ह्याला पण आपल्याला म्हणजे आता 6पर्यंत आलं आहे, मीन्स ह्याला 6 सेकंदाचंच करायचं आहे, मीन्स 12पर्यंत घ्यायचं भावनो आपल्याला ह्याला। अशा प्रकारे तुम्ही बघू शकता स्क्रीनवर 12पर्यंत घ्यायचं भावनो। तर 12 जेवून थोडं जास्त घ्यायचं भावनो। अशा प्रकारे घेतल्यानंतर भावनो तुम्ही बघू शकता इमेजवर क्लिक करून बाकीचा पार्ट कट करून टाकायचं भावनो। कट केल्यानंतर भावनो इमेजवर क्लिक करायचं, वरती 3 डॉटवर क्लिक करून फिल स्क्रीन करून घ्यायचं भावनो। फिल स्क्रीन केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफर जाऊन 3rd नंबर ऑप्शन थोडं झूम करून घ्यायचं, मीन्स थोडी बॉर्डर राहते ती निघून जाईल भावनो। अशा प्रकारे त्यानंतर इमेजवर क्लिक करायचं भावनो, मूव्ह अँड ट्रान्सफर जाऊन भावनो 3rd नंबर ऑप्शन जाऊन अशा प्रकारे झूम करून घ्यायचं भावनो, कारण की इमेज आपला फुल स्क्रीन आहे हवाला। ते फुल स्क्रीन म्हणून आपण थोडं झूम करून घेतलं म्हणून मूव्ह अँड ट्रान्सफर जाऊन अशा प्रकारे थोडं खालती करून घ्यायचं, मीन्स फेस दिसले पाहिजे। आणि आपल्याला काय करायचं इथे स्टार्टिंगला यायचं, मीन्स इथून इमेज चालू होते भावनो। तुम्ही बघू शकता 6.1 पासून इमेज चालू होते। इथे एक प्लसचा आयकॉन मारायचा भावनो, मीन्स तो मारायचा मार्क आणि अशा प्रकारे तुम्हाला इथं करून घ्यायचं भावनो। तुम्ही बघू शकता आपल्या स्क्रीनवर अशा प्रकारे करून घ्यायचं भावनो। अशा प्रकारे नंतर आपल्याला इथं थोडं पुढे जायचं भावनो 7 सेकंदापर्यंत आणि इथं अजून एक मार्क करायचा भावनो आणि पूर्ण मॉडेलला अशा मध्ये आणायचे अशा प्रकारे मध्ये मीन्स मध्ये माझं जरा जे पिसेल ते भावनो मध्ये आणल्यानंतर भावनो तुम्हाला इथे झालेला आहे मार्क आपला आणि पूर्ण लास्टला यायचं भावनो, इथे एक मार्क करायचं आहे आणि पूर्ण असं शेवटपर्यंत करून घ्यायचं भावनो। तुम्ही बघू शकता आपल्या स्क्रीनवर अशा प्रकारे करून घ्यायचं। तर तुम्ही बघू शकता आपण वापस एकदा प्ले करून दाखवू शकतो भावनो। अशा प्रकारे आपली व्हिडिओ दिसते फास्ट टू स्लो मो। तर मी तुम्हाला अजून एक पिकचा एक्झाम्पल देतो भावनो, तोपर्यंत तुम्ही ही व्हिडिओ बघा। तोपर्यंत आपल्या व्हिडिओला ह्या व्हिडिओच्या
लाईक एम 60 लाईक आहेत भावनो, 60 लाईक कंप्लीट करा भावनो. तर अशा प्रकारे मी तुम्हाला अजून एक एक्झाम्पल देतो भावनो. तर तुम्हाला अशा प्रकारे मी एक इमेज देतो. तर अशा प्रकारे बघा हा इमेज आहे. तर अशा प्रकारे तुमचा एक कुठला इमेज असेल तुमच्या मॉडेलचा, तर अशा प्रकारे याला घ्यायचं आहे भावनो. याला फिल स्क्रीन करायचं भावनो. वरती 3 डॉटवर क्लिक करून फिल स्क्रीन करायचं भावनो. फिल स्क्रीन केल्यानंतर भावनो मूव अँड ट्रान्सफरवर क्लिक करून थर्ड नंबर ऑप्शन जाऊन भावनो अशा प्रकारे थोडं झूम करून घ्यायचं भावनो. अशा प्रकारे झूम केल्यानंतर याला पूर्ण आपल्याला आता 18 सेकंदापर्यंत करून घ्यायचं भावनो. तर तुम्ही बघू शकता स्क्रीनवर इथं 18 सेकंदापर्यंत आल्यावर भावनो आपल्याला एक कट करायचं आहे, म्हणजे जास्त करायचं आणि 18 सेकंदावर आपल्याला कट करायचं आहे भावनो. अशा प्रकारे कट करून घ्यायचं भावनो. अशा प्रकारे कट झाल्यानंतर भावनो तुम्हाला जिथून इमेज स्टार्ट होतोय भावनो, मीन्स इथून तुम्ही बघू शकता स्क्रीनवर भावनो. अशा प्रकारे इथून भावनो, अशा प्रकारे इथून आपल्याला काय करायचं आहे, मूव अँड ट्रान्सफरवर क्लिक करायचं भावनो. आणि इथे एक अशा प्रकारे क्लिक करायचं भावनो. अशा प्रकारे झाल्यानंतर तुम्हाला इथून इथपर्यंत भावनो अशा प्रकारे ठेवायचं भावनो. अशा प्रकारे ठेवल्यानंतर भावनो तुम्हाला काय करायचं आहे, आता इथून कुठं होतं 12पासून, तर आपल्याला काय करायचं आहे, इथं 13वर यायचं भावनो. अशा प्रकारे 13 सेकंडावर इथे एक मार्क करायचं भावनो आणि मॉडेलला मध्ये आणायचं भावनो. तुम्ही बघू शकता भावनो अशा प्रकारे स्क्रीनवर बघू शकता भावनो तुम्ही अशा प्रकारे मध्ये आणायचं भावनो. अशा प्रकारे मध्ये आणल्यानंतर भावनो तुम्हाला पूर्ण लास्टला यायचं भावनो. इथे क्लिक मारायचं आहे आणि अशा प्रकारे लास्ट करून टाकायचं भावनो. तर अशा प्रकारे आजची व्हिडिओ होती. तर भावनो तुम्ही डेमो व्हिडिओमध्ये बघितलं असेल की तो इफेक्ट कसा लावायचा, कारण की तो नवीन इफेक्ट आहे भावनो. तर तशा प्रकारचे एक इफेक्ट मी तुम्हाला दिलेलं आहे भावनो. त्याची डाउनलोड लिंक भावनो डिस्क्रिप्शनमध्ये आहे भावनो. ड्राईव्ह लिंक आहे भावनो. तर अशा प्रकारचा तो इफेक्ट आहे भावनो. जर तुम्हाला डाउनलोड करता नसेल भावनो, तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकतात, कारण की टेलिग्राम चॅनलवर फ्रीमध्ये दिलेलं आहे भावनो. तर अशावर तो इफेक्ट ॲड झाल्यानंतर भावनो वरती 3 डॉटवर क्लिक करून भावनो फिल स्क्रीन करून घ्यायचं भावनो. फिल स्क्रीन केल्यानंतर मूव अँड ट्रान्सफर जाऊन भावनो अशा प्रकारे झूम करून घ्यायचं भावनो, कारण की थोडी थोडी बॉर्डर राहते त्यामुळे. अशा प्रकारे झूम केल्यानंतर भावनो थोडं लास्टला यायचं भावनो. तुम्ही बघू शकतात इथं मी तुम्हाला अजून एक फोटो ॲड करून दाखवू शकतो, कारण की आपल्याकडे टाईम कमी भावनो, आपल्याला व्हिडिओ लवकरात लवकर संपवायचे भावनो. तर अशा प्रकारे इथं एक कट मारायचं भावनो. तर तुम्हाला समजेल कुठपर्यंत लास्टचा इमेज भावनो. तर अशा प्रकारे लांबून घ्यायचं भावनो. तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे मी लांबून घेतलेलं आहे भावनो. त्याला मीन्स अशा प्रकारे क्लिक करायचं भावनो इफेक्टवर आणि अशा प्रकारे लांबून घ्यायचं आहे. अशा प्रकारे लांबवल्यानंतर भावनो इफेक्टवर क्लिक करायचं आहे. त्या ब्लाइंडिंग कॅपॅसिटीमध्ये जाऊन लाईटिंगमध्ये जाऊन भावनो स्क्रीन करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे स्क्रीन केल्यानंतर इफेक्ट तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दिसायला लागला भावनो. अशा प्रकारे दिसल्यानंतर भावनो त्याला काय करायचं आहे, अशा प्रकारे झूम करून घ्यायचं भावनो. अशा प्रकारे झूम करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता स्क्रीनवर कशा प्रकारे झूम करायचं भावनो. तर अशा प्रकारे त्याला झूम करून घ्यायचं भावनो. तुम्ही बघू शकता मी स्क्रीनवर कशा प्रकारे केवढं झूम केलं भावनो. तर आणि त्या व्हिडिओचा तुम्हाला साऊंड आहे भावनो, तो तुम्हाला पूर्ण घालवून टाकायचा भावनो. अशा प्रकारे घालवल्यानंतर भावनो तुम्ही बघू शकता व्हिडिओ अशा प्रकारचा दिसतोय भावनो. तर एकदम कडक आणि ट्रेंडिंग नवीन आणलेला आहे भावनो. तर अशा प्रकारचा लागल्यानंतर भावनो तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे व्हिडिओ दिसते भावनो, फास्ट टू स्लो. तर अशा प्रकारे दिसते भावनो. तर तुम्हाला काय करायचं आहे, एवढा आल्यानंतर तुमचा जो लोगो आहे भावनो तो तुम्हाला लावून घ्यायचा भावनो. तर मी माझा लोगो लावून घेतो भावनो. तर तुम्हाला माझा लोगो इथं आहे भावनो कालच्या मटेरियलमध्ये. तर व्हिडिओ आवडला असेल तर भावनो नक्की लाईक करा भावनो. अशा प्रकारे लोगो लावायचा भावनो. आणि चॅनलवर नवीन असेल तर भावनो नक्की सबस्क्राईब करा, कारण की असे ट्रेंडिंग व्हिडिओ येत राहतात आपल्या चॅनलवर. तर अशा प्रकारे इथं खालती थोडंसं छोटं करून भावनो लावायचं आहे तुम्हाला. आणि त्याला ब्लाइंडिंग अँड कॅपॅसिटी कंट्रेन्सवर जाऊन भावनो ओव्हरले करून टाकायचं. तर अशा प्रकारे थोडा कडक दिसतो लोगो. तर अशा प्रकारे व्हिडिओ होती भावनो. आणि वरती इथं ॲरो क्लिक करून भावनो तुमच्या डिव्हाइसच्या हिशोबाने तुम्हाला क्वालिटी सिलेक्ट करायची भावनो. तर मी तर माझ्या डिव्हाइसला एवढीच क्वालिटी सिलेक्ट करते, म्हणजे सपोर्ट करते मीन्स, म्हणून मी एवढीच करतो भावनो. तर अशा प्रकारे एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे भावनो. तर अशा प्रकारे एक्सपोर्ट करून घ्यायचं भावनो. तर आजची व्हिडिओ इथंच समाप्त करतो भावनो. भेटूया पुढच्या नवीन ट्रेंडिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.